अरे मनात सुंदर तुझे करून लागला. तिच्या पावलांचा नाद मना करी धुंद धुंद, तोच ऐकण्याचा छंद मज जड लागे. होय, माझं मन तिकडे धाव घेत. माझ्या मनाला फक्त त्याचीच खंता वाटते, चिंता वाटते. याला कारण काय असेल तर ते दृश्य आताही माझ्या नेत्रासमोर उभं आहे. ते दृश्य मी निहाळतो आहे. आणि ते दृश्य कोणतं तर वेशेची माडी. वेशेच्या माडीची एक एक पायरी चढताना हा पुंडलिक देहभान विसरून जातो. तिथं गेल्यानंतर तिचं नृत्य पाहायला दंग होतो. मला वाटतं तिथं आस्वाद लुटतो. याला कारण काय तर माझी परिस्थिती. अहो, माणूस परिस्थितीच्या अधीन झाला की माणसाला आपण कोण करतो हे काय याचा विसर पडतो. आणि तेच नेमकं माझ्या घरात घडलं. अहो, पवित्र अशा ब्राह्मण घराण्यात माझा जन्म झाला. आई वडिलांची अपेक्षा आपला पुंडलिक मोठा होईल, कुणीतरी वेदोक्त ब्राह्मण होईल. पण नाही, जे लिहिलं नशिबी तेच घडलं आहे पुढे पुढे. अर्थात आमच्या नशिबात आहे तेच घडतं. पण काय करणार, याला दोष कुणाला द्यावा. दोष देतो आहे मी स्वतःला नाही, तर माझ्या घरच्या परिस्थितीला. आमचं लग्न झालं. लग्न हो सुंदर अशी बायको आम्ही आमच्या घरी आणली. आई वडिलांची अपेक्षा की आमचा संसार सुखाचा चालणार. पण नाही हो, घराचं तेच घडलं. काय घडलं, इतरांच्या घरात जे घडतं तेच नेमकं या पुंडलिकाच्या घरात घडलं. घरात पाऊल टाकलं की भांडणाला सुरुवात. क्लेश नको, नको हे जीवन, नको हा संसार, नको आई वडील. अशी स्थिती या पुंडलिकाची झाली. विचार करू लागलो काय करावं, कसं आई वडिलांना आणि बायकोला सांभाळावं. पण शेवटी नाविलाजानं मला तो मार्ग स्वीकारावा लागला. माझ्या मित्रांसमवेत वेशेच्या माडीवर गेलो. जे सुख घरात मिळत नाही ते वेशेकडे मिळू लागलं. बायको माझ्याकडे तिरस्कारानं पाहू लागली. आई वडील माझ्यामुळे प्रेमाला बोलत नाही. माणूस सुखी केव्हा असतो. माणसाच्या घरात पंचपक्वानाचं भोजन असलं म्हणून माणूस सुखी आहे का? नाही हो. संपूर्ण दिवस माणूस घराबाहेर काबाड कष्ट करतो का तर आपला संसार सुखी व्हावा याच्यासाठी. पण जेव्हा संपूर्ण दिवस काबाड कष्ट करून आपल्या गृही येतो आणि घरात पाऊल टाकतो, तेव्हा जर भांडणं व्हायला लागली, क्लेश होऊ लागला, तर तो माणूस दुःखी होतो. तेच माझं झालं. मला पंचपक्वानाचं भोजन नको, पण हवं आहे ते काय, माझ्या बायकोचं प्रेम. ते मला घरात मिळत नव्हतं म्हणून मी वेशाची माळी धरली. पण या समाजात मला राहायचं आहे. समाजात लहानाचा मोठा झालो आहे. अर्थात समाजासारखं चाललं पाहिजे. आणि म्हणून विचार केला. विचार करून हा समाज म्हणेल पुंडलिका अरे लग्न करून काय केलंस, काय घडवलंस. तेव्हा या समाजासाठी या पुंडलिकाला विचार हा करायलाच हवा. कारण मारणाऱ्याचा हात धरता येतो पण बोलणाऱ्याचं तोंड नाही. म्हणून माझ्या स्वघरी जाऊन माझ्या बायकोची विचारपूस, आई वडिलांची चौकशी करणार आणि नंतर पाहणार माझ्या घरात कोण नाट्य, कसं नाट्य घडत आहे ते. सुख आले माझ्या दारी, सुख आले माझ्या दारी, सुख आले माझ्या दारी. माझ्या काय उंदिया चौकाली, काय उंदिया, काय उंदिया चौकाली. सुख आले माझ्या दारी. लहानाची मोठी झाले, योग्य त्या वयात आले म्हणून माझ्या बापानं माझं लग्न केलं. पण लग्न करून तरी काय उपयोग झाला. लक्ष्मीच्या पावलाने या घरात मी प्रवेश केला तर दोन शब्द सुखाचे नाहीत, माझ्या नवऱ्याचे नाहीत ते नाहीत,
पण सुख आले माझ्या दारी, सुख आले माझ्या दारी, सुख आले माझ्या दारी. बदलता येऊन या संसारी, येऊन या संसारी. सुख आले माझ्या दारी, सुख आले माझ्या दारी. लहानाची मोठी झाले, योग्य त्या वयात आले म्हणून माझ्या बापानं माझं लग्न केलं. पण लग्न करून तरी काय उपयोग झाला? मला वाटलं माझा नवरा अगदी मला सुखात ठेवील, पण सुख नाही ते नाही. या घरात आल्यापासून सगळं दुःख दुःख दुःख. आणि नवऱ्यातच नव्हे तर ती दोन म्हातारी झेंड आहेत ना, सासू आणि सासरे, ते असे छळतायत. या घरात कधी दोन शब्द मला सुखाचे देत नाही. आणि माझा नवरा तरी काय, उठला सुटला वेश्याच्या वाड्यावर. अरे वेश्याच्या वाड्यावर का जातोयस? घरात आहे ना धर जाकड, जरा इकडे लक्ष दे. तर माझ्या नवऱ्याचं लक्ष माझ्या जवळ नाही. आज फक्त मी माझ्या मनानं ठरविलंय, नवऱ्याला घरात येऊ द्या. नवऱ्याचं माझं पटना नाही ते नाही, पण मी मात्र स्वस्त बसणार नाही. या प्रश्नाचा दाब या माझ्या नवऱ्याला विचारल्याशिवाय राहणार नाही. येऊ दे का? वा, आज आमच्या घराचं द्वार उघडं आहे, म्हणजे नक्कीच आमची गृहलक्ष्मी आज असेल. तेव्हा आपण आल्याची जाणीव द्यावी. अगं हे तारे, अगं हे तारे, तुझा नवरा आलाय. तारे, तुझा पती आलाय. तारे, तुझा स्वामी आलाय. अरे तारे, चांदणी आता ऐकायला येणार. किती प्रेम आहे माझ्या नवऱ्याचं बघा. किती आपुलकीनं प्रेमानं हाक मारली. आणि ती सुद्धा अगं ए तारे चांदणी. मग जशी नवऱ्यानं बायकोला किंमत दिली तशीच नवऱ्याला किंमत. ओ आलात ना, मला सांगा कुठे होता तुम्ही? कुठे होता तुम्ही? तारे तारे तारे, अगं ही पद्धत झाली की काय? निदान आमचं स्वागत तरी करा. कसलं स्वागत? म्हणजे अहो मला सांगा, मला हाक मारताना काय म्हटलं तुम्ही? काय? अगं ए तारे चांदणी. मग आता मला सुद्धा तसंच करावं लागेल. तुमचं स्वागत करताना त्याच पद्धतीनं नमस्कार करते. होईल कल्याण. काय ही आशीर्वाद देण्याची पद्धत? जसा नमस्कार तसा आशीर्वाद. मग तसा आशीर्वाद तसं तुमचं स्वागत. कसं? आता आलात ना. तारे तारे, काय नवरा आहे मी तुझा. ही स्वागत करण्याची पद्धत झाली. आलात ना, बस. तसंच स्वागत करायला हवं. कोणीतरी वैरी येतो आणि वैराचं स्वागत करतात. असं हे केलं. अहो मला सांगा, या घरात तुम्ही मला आणण्याचं कर्तव्य केलं. लक्ष्मीच्या पावलानं आले. वा. कधी दोन शब्द सुखाते दिले? काय देणार? दिले का? काय देणार? अहो तुम्ही नाही तर नाही, पण तुमची तो म्हातारी झेंड. दोन तारे सांगून ठेवतोय. मला वेळपत काही बोल, पण माझ्या आई वडिलांना काही बोलशील तर माझ्यासारखा वाईट माणूस नाही. अहो पण मला सांगा, तुमच्या आई वडिलांना बोलल्यानंतर तुम्हाला राग येतो. नक्कीच. मग तसं वागायला हवं तुमच्या आई वडिलांनी. कसं काय केलं? तुम्ही तरी काय केलं? मला काय सांगा. झालं? सुटले सुटले वेशेच्या हळू बोल. का प्रतिष्ठित माणसाचं घर आहे हे. आग लावा तुमच्या प्रतिष्ठेला. अगं, शेजारी पाजारी ऐकतील तर काय म्हणतील? अहो कसली प्रतिष्ठा म्हणून भोग मारता? अहो या विश्वात जर तुमची प्रतिष्ठा असती ना, तर आज खाली मान मला घालावी लागली नसती. अरे का ग खाली मान घालते? एकाच गोष्टीसाठी. काय ग? कोणती गोष्ट? अहो तुम्ही वेशेच्या वाड्यावर जाता, उठले सुटले वेशेच्या वाड्यावर. घरात आहे ना धडधाकट बायको, जरा इकडे लक्ष द्या. बरोबर आहे. किती वर्ष झाली लग्नाला? काय? खाल्लंय का पाळणं घर? अरे बरोबर आहे तुझं म्हणणं. जेव्हा माणसाला घरात भोजन मिळत नाही ना, तेव्हा तो शेजाऱ्यांकडे जेवायला जातो, उगाच जात नाही. अहो पण मला सांगा, बाहेरचं शेण खाताना विचार करायला हवंय. कसला? आहे ना पुष्कळ. पण तारे, अगं बैल सुद्धा धडधाकट असतो, पण गाड्याला जुंपला की तो बसतो, त्याला काय करणार? मग मला सांगा, तुमच्या बाबतीत सुद्धा असंच घडलं. कसं? मी तुमचा बाहेरचा रंग पाहिला, मला वाटलं माझा नवरा सुखात ठेवी. पण ज्यावेळी या संसारात आले त्यावेळी कळलं. अहो मला सांगा, त्यावेळी तुम्ही अक्कल घाण ठेवली. तारे तारे, माझी अक्कल नको तुला सांगून ठेवतोय. प्रत्येक माणसाला तो बैल घेताना सुद्धा विचार करायला हवा. कोणता विचार? कोणता विचार? बाहेरून दिसायला चांगला असला म्हणून तुम्ही घेतला, पण आता तेच घडलं ना तुमच्या बाबतीत. कसं? तुमचा बाहेरचा रंग पाहिला मी उरवून गेले. आता लग्न झालं, या संसारात प्रवेश केला, त्यावेळी आतले रोग कळले. तारे, माझा बाहेरचा रंग पाहिलास तेवढाच पुरे.
अंतरंग पाहू नकोस, तुला डोळी जर होईल म्हणून सांगतोय. माझं स्वागत करताना मी सांगते तुमचं स्वागत करणार नाही हा? आणि याच्यामुळे हे मला मात्र खपणार नाही. म्हणजे? तुमच्या आई बापांना बोललेलं मला खपणार नाही, मी ते ऐकून घेणार नाही. माझ्या आई वडिलांनी सांगितलं तुला ऐकायलाच हवं. काय? ऐकलंच पाहिजे. मग हो. तुमचे आई वडील तुम्हाला प्रिय प्रिय. आहे, तुम्ही घेऊन बसा तुमच्या आई वडिलांना. अरे? मला या संसाराची गरज नाहीये. म्हणजे काय करतेस का? मग याच्यापुढे एकच हे करणार आहे. काय ते? तुमचे आई वडील तुम्ही वाटेल ते करा. अगं जातेस कुठे? जीव द्यायला कंटाळा आहे संसाराचा. जीव द्यायला? बरं झालं रे बाबा, सुटलो एकदा. जा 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 तारे, जीव द्यायला जा. काय नवरा आहे बघा, बायको जीव द्यायला जाते, नवरा म्हणतो बरं झालं रे बाबा, सुटलो एकदाचा. वेश्याच्या पण मी मांडीवर जाते जाणार ना, ती नव्हता. जाणार नाही. हा. मी स्वस्त बसणार नाही, मी जीव द्यायला. तारे, तू जीव देऊ नको असं मी म्हणत नाही, तू नक्कीच जीव दे. पण एक काम कर, काय? गळ्यात एक भला मोठा दगड बांध, खोल विहीर पहा आणि उडी मार. ते तुम्ही सांगू नका हो. कसं वागावं, काय करावं, हा माझ्या मुलाचा धक्काचा प्रश्न राहील. त्याच्यात तुमची ढवळ नको. मी प्रथम जाईल, हा. पाण्याचा अंदाज घेईल, हा. नंतर उडी घालील. हा. जीव गेला तर ठीक नसेल तर वरच्यावर राहील, ते तुम्ही सांगा. बाबा रे, शहाण्या नवऱ्यानं जीव द्यायला जाणाऱ्या बायकोला अडवायचं नसतं, कारण जी जीव देते म्हणते ना ती कधीच जीव देणार नाही. अहो, भुंकणारं कुत्र केव्हाच चावत नाही, वा. जे शांत बसतं ते जीव चावतं. अर्थात ही जीव देणार जाऊ दे. अरे वा, मला बायकोला उपमा दिली आहे की भुंकणारं कुत्र म्हणे जावत नाही. आता थोडासा उलट डाव टाकावा लागेल, टाकणारच. पण हे भुंकणारं कुत्र कसं चावत जाऊ दे, जीव देऊ तारे, हा? जीव द्यायला गेली होती, जात होते हो. काय झालं? पण विचार केला, पाणी मिळालं नाही. पाणी पुष्कळ आहे, कुठेही जीव जाईल. मग? पण मी त्यातल्या त्यात विचार कोणता केला? कोणता? मी समजा जीव दिला हा. तर आता माझा बिचारा नवरा अरे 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 अरे. त्या पायाजवळ झेप घेतोय आणि मी समजा मेले हा. तर बिचारा माझ्या नवऱ्याचं काय? थांबा, मी अगोदर जागा आहे तर पाहतो. अरे तू बोलतोय, पण मला शंका येते. कोणती? यावेळी मी तरुण हा. आहे, तडफदार आहे, कोणतंही काम करण्याची माझ्यात हिंमत हो, आहे. हो. असं असताना तुझं माझं पटत नाही. हा. म्हातारपणी तुम्हाला बघून घेणार नाही. अहो पण मला हा. सांगा, म्हातारपणात तुम्हाला मी बघून घेणार असं तुम्ही म्हणता. हो. अहो हा वाद कशाचा चाललाय? कशाचा? माणसाच्या भावना वेळेवर पूर्ण झाल्या की माणूस समाधानी असतो. का रे? आता म्हातारपणात भावना कसल्या कुठंतरी बाजूला. अरे अगं, हा माणसाचा स्वार्थ आहे. माणूस जवळ केव्हा येतो? आत्मीय येतो ना, हा. प्रेमानं, आपुलकीनं. प्रेमाचे जर दोन शब्द मला दिलेस ना, हा. तर हा तुझा नवरा सदैव तुझ्या पल्लवाला धरून चालेल. मग मी आजपासून ठरविले, काय ते? माझ्या नवऱ्याला मी दुःखाची झळ लागू देणार नाही. अरे वा, खरंच सांगते. खरं बोलतोस हो, हो, हो. मग माझं ऐक, याच्या पुढे मी तुझ्या शब्दाबाहेर जाणार नाही. मग मला सांगा, हा. आजपासून मी सांगेल तसे तुम्ही वागाल ना? नक्कीच. पण तुझं जर अतोनात प्रेम मिळेल तर. अहो खरंच सांगते, काय ते? आजपासून पूर्ण पश्चाताप झालाय. पश्चाताप? हो. आणि माझ्या तारेला? हो हो, कारण मी विचार केला, खूप दुःख दिलं माझ्या नवऱ्याला मी. अरे, अरे, पण अरे. आज मी पूर्णपणे सुधारले हा. आणि आज ठरविले, आजपासून माझ्या नवऱ्याचं दुःख दूर करायचंय मला. पण तारे, तुम्ही सांगाल त्याप्रमाणे वागेन मी. होय ना? पण पण संसार केव्हा सुखाचा होतो? केव्हा? केव्हा? अगं, जेव्हा नवरा बायका सुखाने चालतात तेव्हा. पण त्याचबरोबर एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, हा? संसार हा एक रथ आहे. रथाला जोडलेली दोन चाकं, हा. एक पत्नी आणि दुसरा पती. दोन्ही चाकं जर सुरळीत चालली ना तर तो रथ सुरळीत चालतो, आणि एक जर का चाक कोलमडलं तर पूर्णत्व भूमिगत होतो. बरं झालं तुम्हीच म्हटलात ते. हा. संसारूपी रथाला 4 चाकं असतात हा. आणि ती म्हणजे पुढची 2 चाकं आम्ही. हा. पण या संसारूपी रथाची 4 चाकं आहेत, ती मागची जी 2 चाकं आहेत ती जरा डळमळ. तारे, बोलण्याचा उद्देश? अहो तुमच्या आई बाप ती म्हातारी झेंड तारे, वाईट वाटेल तुम्हाला. तारे, काय ग केलं माझ्या आई वडिलांना म्हणून त्यांना दोष देते आहेस? बरोबर आहे, तुम्हाला वाईट वाटणं साहजिक आहे, कारण त्यांना कुशीकुळात तुम्ही जन्माला अगं, आलात. त्यानंच मला जन्म दिला. हो. तिनं जन्म दिला म्हणून मी हे सारं विश्व पाहतो आहे. आई वडील माझे श्रेष्ठ आहेत. खरंय. मग आई मुलाला प्रत्येकाला जन्म देते, पण त्या मुलाला जन्म दिल्यानंतर त्या मुलाचं हित पाहायचं असतं. नक्कीच. पण ही तुमची आई तुमचं कधी हित चिंतित नाही. काय म्हणतेस? हो, मी माझ्या कानानं ऐकलंय. कानानं? हो, माझ्या कानानं. अहो, ही सकाळी जाते अरे? शेजारी काकूंजवळ हा. आणि शेजारच्या काकूना काय सांगते? काय? मासा पुंड्या वेशीच्या वाड्यावर जातो. काय? हो, वेशीच्या वाड्यावर जातो, घरात आणलेले धान वेशीच्या मड्यावर घालतो, अशा कागळ्या सांगते. आणि सांगून स्वस्त बसली नाही ती थेरडी, तर सकाळी उठली, देवळात गेली देवळात? आणि देवाला नवस केला, कोणता? अशा पुंडलिकाला काहीतरी होऊ दे, पुंडलिकाला मरून नको रे, असं सांगितलं तुमच्या आईनं. प्रत्येक आई देवाजवळ सांगणं घालते,
पुत्राला दीर्घायुष्य कर, सारी सुख दे. पण माझ्या आईनं देवाला नवस केला की आपला पुत्र मरू दे. हो आणि नवस करून थांबले नाही मग? तर तुमची तयारी सुद्धा केली आहे. कसली? हो तुम्ही मेल्यानंतर तुमच्या अंतविधी करण्यासाठी जे मातीचं मडकं लागणार आहे ना ते आणून उशावर ठेवले. पुंडलिक जिवंत असूनही मेला. प्रत्येक आई वडिलांची मरणाची तयारी करतो कोण? पुत्र. आणि असं असताना कशी उपमा दिली. आज या पुंडलिकाच्या मरणाची तयारी त्याच्या आईनं करावी. पण तारे, हा अहो हे तुमच्या आईनं केलं हा. आणि तो तुमचा थेरडा म्हातारा बाप त्यानं काय केलं? काय? तुम्ही मेल्यानंतर तुमच्यावर जे घालायला पांढरं शुभ्र कोरं वस्त्र हवं ना ते आणून खुंटीवर ठेवलंय थेरड्यानं. ज्यानं मला लहानाचा मोठा केला, कडी खांद्यावर खेळविला त्या माझ्या बापानं मेल्यानंतर माझ्या अंगावर घालायला श्वेतवर्णाचं वस्त्र आणून ठेवलं. पण तारे, काय या जगात मी जन्माला आलो, लहानाचा मोठा झालो, अनुभवही आहे. बरोबर आहे. अनुभवाचे शब्द मी बोलतोय. अगं ऐकलं ते खरं नाही, पाहिलं तेही खरं नाही, जे स्वतः अनुभवलं ना ते खरं. तेव्हा या सर्व परिस्थितीला पुरावा का? अहो पुरावा एकच आहे. कोणता? या तुमच्या आई बापानं तुमची खरोखर तयारी केली की नाही हे जरा पडताळून तुम्ही पहा. तारे, अगं आज त्यांना पडताळून पाहण्यापूर्वी तुला पाहिलं. माझी तारा माझ्यावर अतोनात प्रेम करते, माझ्या संसारासाठी झटते, माझा संसार आपला समजते. तारे, अगं माझं वाईट व्हावं अशी तुझी मुळीच इच्छा नाही. हो पण हे मला पण खपत नाहीये तुमच्या म्हणून चिंतनाचं आज कर्तव्य. तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास बसला. माझी तारा मला सांभाळणार आहे, उच्च पगारा नेऊन सोडणार आहे. तेव्हा एक जबाबदारी. कोणती? या क्षणापासून या पुंडलिकाच्या घरचे सर्व अष्टाधिकार माझ्या तारेच्या आहेत. मग काय हरकत नाही. तुम्ही जर माझ्या हाती अधिकार देत असाल तर त्याचा मी स्वीकार करेन. पण तारे, ते अधिकार कोणते माहितीये का? कोणते? माझ्या आईनं कोणतं काम करावं, अरे वा. माझ्या बापानं कोणतं काम करावं. अगं एवढंच कशाला, आपला पुंडलिक जर चुकत असेल तर त्यानं कोणत्या मार्गाने जावं. स्वामी हा. एवढे अधिकार माझ्याजवळ तुम्ही दिलात ना, आता तुम्ही निश्चिंत राहा. हा. पुढे काय होतं ते तरी बघा. मी प्रत्येकाकडून काम करून घेईन. वा. तुमची आई कोणतं काम करते, तुमचा बाप कोणतं काम करतो हे प्रत्यक्ष मी पाहिन. पण तारे, एक मात्र गोष्ट लक्षात ठेव. काय? हा संसार एका पुंडलिकाचा नाही तर हा तारेचा सुद्धा आहे. हा. कदाचित माझ्या संसाराला जर कीड लागली तर ती नकळत तुझ्याही लागेल. चला पडतो. होय ना? मग पाहतोच जाऊ. सहज बोलून मोकळे झाले म्हणे भुंकणारं कुत्र कधी चावत नाही. पण आता यांच्या आई बापाच्या बाबतीत उलट डाव टाकलाय आणि या भुंकणाऱ्या कुत्र्यानं चावा घेतलाय तो वरच्यावर घेतला. पण खरोखरच ज्यावेळी चावा घेईल त्यावेळी नक्कीच तुमच्या आई वडिलांना पोचवेल, त्यावेळी तारा म्हणून नाव सांगेल. शक्ती नाही अशी माझी विगळीत झाली. पण करणार काय? जे लिहिलं भाळी ते न चुकी कदा कायम देव ठेवीत त्याप्रमाणे राहिलं पाहिजे. देवा याच्यात मी तुला दोष देणार नाही. माझं तसं तू काही वाईट केलं नाही बाबा. कारण आतापर्यंत संतान नव्हतं पण देव नवसाला पावला आणि एकुलता एक मुलगा झाला. आवडीनं नाव त्याचा मी पुंडलिक ठेवलं. पण तो लहानाचा मोठा झाला. पण देवा तू त्याला नको तो नाच झाला से बाबा. लहानाचा मोठा झाला आणि सारखा तो वेशीच्या माडीवर जाऊ लागला. म्हणून ते म्हणाले अरे आता आम्ही आपण काय करूया. तुम्ही म्हटलं पुंडलिकाचं शेतीवर यायला पाहिजे असेल तर आम्ही त्याचं लग्न करूया. हो ते म्हणाले लग्न करूया. लग्न झाल्याच्या नंतर सुनबाई नव्या नवसाने घरात आली की तू त्याचं नाव ठेव असं म्हणाले ते. तेव्हा मी आवडीनं नाव ठेवलं तारा. नाव ठेवलं तारा पण आता आम्हाला नाही ओ थारा. काय करणार.
म्हणून सारखी मागच्या पडत होतं तिथं विचारानं सारखा जीव माझा कंटाळलेला आहे. तेव्हा नको रे बाबा हे जीवन निसी दिली तळमळया जीवाला, निसी दिली तळमळया जीवाला, निसी या जीवाला तळमळला रे मम हृदयाला, तळमळला रे, तळमळला रे, तळमळला रे मम हृदयाला, निसी दिली तळमळया जीवा, निसी दिली तळमळया, निसी दिली तळमळया जीवाला. दारू पिती रे अश्रू आता, दारू पिती रे, दारू पिती रे अश्रू आता. नाव जगतारी तुझ्या गुणाचा, नाव जगतारी, नाव जगतारी, नाव जगतारी तुझ्या गुणाचा, निसी दिली तळमळया जीवाला, निसी दिली तळमळया. मला सांग ओरडू नकोस, ओरडू नकोस. काय सांगते याच्याजवळ लक्ष दे. या घरात आल्यापासून पाहते नुसती रडत आहेस. रडून रडून काय केला, काय केलं? आमच्या संसाराची वाट लावलीस. अगं या घरात आल्यापासून 2 शब्द कधी सुखाचे दिले नाही. मला सांग, हे बघ ओरडू नकोस. ओरडशील ओरडशील तर मारून टाकीन, जिवंत ठेवणार आहे तुला. खेळडे मला सांग, या घरात मी आले, कधी प्रेमानं 2 शब्द बोललीस? कधी मायेनं या सुनेला जवळ घेतलं? अगं इतरांच्या सासू पहा कशा आपल्या सुनेला राखून ठेवतात, तर तू सुनेचं कसं वाटळ होईल याच्याजवळ तुझा लक्ष. मग माझ्या बाबतीत काय केलंस तू? खोटं बोल नकोस, खोटं काय बोल केलं नकोस. सांग. हे खोटं बोल नकोस. काय केलं? मी तुला राखून ठेवली नाही. कशी ठेवली? राखून ठेवली नाही. कशी? हे कुणाला खरं वाटेल, कुणाला खरं वाटेल हे? म्हणजे? हा? तुला राखून ठेवली. पण विचार, सर्वांना विचार, माझ्यापेक्षा तू कशी कुमकुमीत दिसते. मी खाऊन खाऊन मारले. देवा. मी खाते ते तुझ्या बापाचं खाते, मी माझ्या नवऱ्याचं खाते का नवऱ्याचं? नवऱ्याच खा. हे पहा मी वाटेल ते करेन, पण या घरात आज माझ्यापेक्षा एकाही वरचढ शब्दाला कोणी बोलायचं नाही. आणि शब्द जर वाढविण्याचं कर्तव्य सांग. औदसे या घरात तुला थुंकण्यासाठी भांड ठेवलं होतं, मग ही घाण कशाची केली? कुणी कशाची केली? घाण कशाचे म्हणजे तू? अगं काय केलं ते? अरे देवा, काय केलं? ही घाण कोणी घातली? कुणी घातली? तूच ना? होय ना? हा कचरा काढ. अगं चाल कचरा करा. चांडाळी देवा, देवा. चल घे. कचरा काढ. इकडचा कचरा इकडे लोट. चाल लवकर. खेडी बसून बसून राहिले. अगं चांडाळी काय करते? अगं सगळा कचरा माझ्या अंगावर. तुला काय सांगितलं ग? सांगते तुला काय सांगितलं? सांगते. अगं हा इकडचा कचरा तिकडे लोट. बरोबर. ऐकायला येते तुला? लोट तिकडं. बरं. इकडचा कचरा इकडे लोट. ओरडू नको. पण आता याच्या पुढे एक लक्षात ठेव, हे तुझ्या नाचताना जमणार नाही. काम सांगितली की तुझ्या अंगात वाहत येतो. होय ना? वाहताना तुला गाठलंय. मग मला सांग, काय? आजपासून या घरची कामं कोण करणार? कोण करणार? कोण करणार? कोण? अगं चांडाळी तू करायची घरची हा, कामं. चालेल. धुणी धुवायची, हा. भांडी घासायची. हा. आणि हे सगळं झालं की माझे पायचे पाहिजे. हा? हो, खरं की काय? तू माझे पायचे पाहिजे. काय? आता तुझं झालंय सगळं चेपटे चेपटेच झालंय. हा. आणि माझे पाय जर चेपले नसतील हा. तर याच्या पुढे काहीच होणार नाही. हा. पण आता मला सांग, काय? धुणी धुणार कोण?
कोण? कोण धुणार? कोण धुणार? अगं काल स्नान केले हा. ती सगळी धुणी तिथं पडलीस हा. मग मला सांग ते लुगडं कोण धुणार? कोण धुणार? आता लुगडे धुवून मला द्यायची माझ्या समोर हवी आहेत. हा. सगळी लुगडी तुझ्याकडून धुवून घेणार हा, आहे हा. मी घेऊन येते. हा. घेऊन येते. देवा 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 नको रे देवा. देवा. काय होतंय कुणाला नाही. देवा. हे घे हा. चल ती लुगडी धुवून दे मला. सगळी लुगडी धुवायची लवकर धु. दुखते दुखते दुखते. अगं वाकून काय होतंय? धु लवकर वेळ होतोय लवकर धु. बसून बसून राहिली दुखते दुखते दुखते. हे बघ हे लुगडं धुवून हा. झालं की दुसरं घेऊन येणार. हा. हे झालं हा. की तिसरं घेऊन येईल. बर. ही सगळी लुगडी धुवून ठेवायची हा. आणि हे जर काम केलं नसेल हा. जीवंत ठेवतात. सगळी लुगडी धुवून गेला पाणी घेऊन येते. नको रे बाबा हे जीव नको रे देवा देवा दैव मारे नको रे देवा. मदवरी